जयपूर गुणीजन खानाच्या गुरुस्मृती मालिकेत आपलं स्वागत. आजच्या सत्रातले प्रमुख कलाकार आहेत पंडित आनंदराव लिमये, त्यांचे शिष्य डॉक्टर विश्वास शिरगावकर आपल्याशी त्यांच्या गायकीबद्दल संवाद साधत आहेत. माझं जयपूर घराण्यातलं शिक्षण मुख्य पंडित आनंदराव लिमये आणि पंडित रत्नाकर पै यांच्याकडे झालं. 90 ते 94 या कालखंडात मला पंडित आनंदराव लिमयांचं त्यांचं मार्गदर्शन, त्यांची तालीम मिळाली. पंडित आनंदराव लिमये यांचं नाव फार कमी लोकांना माहिती आहे. ते असताना, ते ह्यात असताना पण फार कमी लोकांना माहीत आणि प्रसिद्धीला ते इतके येऊ शकले नाही. त्यांची प्रामुख्याने त्यांची तालीम पंडित गोविंदबुवा शाळीग्राम यांच्याकडे झाली. पंडित गोविंदबुवा शाळीग्राम हे उस्ताद अल्लादिया खानचे अधिकारी शिष्य. त्यांची शैली आणि अल्लादिया खानची शैली जी होती याचे अगदी सगळे महत्त्वाचे सगळे मूल्य होते, ते सगळे अगदी गोविंदबुवांच्या गाण्यामध्ये प्रकर्षाने दिसून यायची. आणि अल्लादिया खान स्वतःच म्हणालेले, नमूद केलेलं आहे गोविंदराव टेंबे यांनी, की हा गोविंद जेव्हा गायला लागतो तेव्हा मला असं वाटतं की मीच गातोय. तर असे हे गोविंदबुवा शाळीग्राम यांच्याकडनं लिमयेंना तालीम मिळाली. 51 ते 60 अशी 10 वर्ष त्यांना त्यांची तालीम मिळाली. त्याच्यामध्ये त्यांचा आवाजाचा लगावा, गाळा टाकण्याची पद्धत, जयपूर घराण्याची अनवट रागाची खासियत, शब्दोच्चारण, स्वरशब्द आणि हे गमकेच्या धाग्यात कसे बांधावे, या सगळ्या या तरकिबी त्यांनी अतिशय कष्टाने त्यांनी ती गायकी आत्मसात केली. 85 पर्यंत लिमयेंबुवा अज्ञातवासातच होते. फक्त कोल्हापूरवासियांना त्यांचं गाणं ऐकायला मिळायचं. स्वतःचा त्यांची तब्येतीचं पण थोडीशी प्रॉब्लेम्स असल्यामुळे आणि वाचादोष आणि दृष्टीदोष सगळं असल्यामुळे त्यांनी असा विचार केला की आपलं भार कोणावरती पडू नये म्हणून त्यांनी लग्न पण नाही केलं आयुष्यभर. 85 पर्यंत तर ते अज्ञातवासात होते. फक्त जे त्यांची तालीम होती त्याचं रियाज आणि त्याच्यावरती चिंतन हेच त्यांचं सुरू असायचं. कोल्हापुरात गाणी व्हायची आणि फार जबरदस्त गायचे. 85 मध्ये गजाननबुवा जोशी एकदा कोल्हापूरला त्यांचं गाणं ऐकायला असताना त्यांचं गाणं ऐकलं आणि ते अवाक झाले की इतकं म्हणजे कठीण गाणं, पेचदार गाणं इतक्या सहजपणे मांडणारा हा गायक कोण आणि याचं नाव कोणाला कसं माहीत. तर हे त्यांना इतकं आश्चर्य वाटलं की मग त्यांना औंधच्या त्यांच्या शिवानंद स्मृती दिन या कार्यक्रमात त्यांना बोलवलं आणि तिथे लिमयेंनी अक्षरशः ती महफिल गाजवली. त्यानंतर मग 85 ते साधारण 92-93 पर्यंत त्यांना खूप ठिकाणी गायला मिळालं. त्यांचे आवडते राग म्हणजे कानड्याचे प्रकार, नटप्रकार, बिलावल प्रकार. काही राग त्यांचे म्हणजे इतर जे घराण्याचे लोक गातात ते सगळे राग ते गायचेच, म्हणजे बसंती गदा म्हणा किंवा ललितचे प्रकार. पण त्यांचे काही अशी काही बंदिशी आणि राग होते जे इतर कोणाकडून ऐकायला पण मिळायचे नाही. मुख्य म्हणजे धनाश्रीचे प्रकार, मग लच्छा साख, ललितचं गवडी ललत, खटतोडी. त्यांची स्वनिर्मित पण पुष्कळ राग होते. त्याच्यामध्ये सावनी आणि भटियारची जोड, कुंदावती, त्याच्यात आरबी आणि गौड मल्हार याचं मिश्रण, अशी त्यांची स्वनिर्मिती पण होती. करो ना तुम्हारा सावरिया, हमसे करो ना तुम्हारा मांग पूरी, मर दिया सावरिया.
त्यांची गायकी नेहमी घराण्याची इमान राखूनच असली अशी होती. म्हणजे इतर घराण्याचं काही गायचं असं काही नाही, पण हमखास वेगळी वाटायची, रंजक आणि असरदार. कारण गाणं कितीही चांगलं असो, बंदिशीचा किती भरणा असो, सूर किती चांगला असो, असर नसेल तर त्याला काही अर्थ नाही त्याच्यानं, पण त्याचं गाणं असरदार व्हायचं आणि ते सगळ्या लहान मोठ्या सगळ्यांना आवडायचं. म्हणजे घरंदाज गायकी असून देखील ते तरुणांना अतिशय आवडायचं. चैतन्यशील गाणं असं म्हणतात तसं होतं. त्याचा आवाज भारदस्त होता पण जड नाही आणि अतिशय चपळ पण होता. आश्चर्य वाटेल इतका चपळ होता. त्यांचे अचरक ताना आणि पटीतल्या लईच्या पटीतले जे ताना असायच्या त्या एकदा सुरू झाल्यात, रंगात आलेत की तेव्हा त्याचा अंदाज घेणं अतिशय कठीण होतं. त्यांचे फिकरे आणि अचरक तान आणि त्यांची एक निम्मी तान, म्हणजे ती पण एक आड लईतली अशी ओढलेली खिचलेली वजनदार तान होती. ती अतिशय डौलदार, वजनदार आणि भारदस्त वाटायची. या सगळ्यामध्ये त्यांचं डिझायनिंग दिसायचं. डिझाईन प्रत्येक आलापात बोलोपज किंवा तान म्हणा, बोलतान म्हणा, याच्यामध्ये त्यांचं डिझायनिंग अतिशय प्रकर्षाने दिसायचं. आणि त्यांचं तशी तालीम मिळाल्यामुळे मला त्याची कल्पना पण होती की त्यांनी तसंच सांगितलं होतं, प्रत्येक गोष्टीचा विचार करणं आवश्यक आहे. आणि डिझायनिंग किंवा त्याचं कॉम्पोजिशनल एलिमेंट जो असतो, उत्स्फूर्त गाणं असतंच पण त्याच्यावरती तुमची पूर्वतयारी विचाराची असली पाहिजे, त्याशिवाय ते तुम्हाला उत्स्फूर्त मैफिलीमध्ये गाता येणार नाही. तर आवाजाचा लगावच त्यांचा मुख्य म्हणजे आगळा एकदम वेगळा होता. त्यांचा आकार वेगळा होता, अतिशय सौजन्यशील पण रुबाबदार असा आकार होता आणि त्याच्यामुळे त्यांचं गाणं पण रुबाबदार वाटायचं आणि वेगळेपणा वाटायचं त्याच्यामध्ये. संगीत कुमार गंधर्व, गजानन बुवा जोशी, यशवंत बुवा जोशी असे गायक आणि संगीतप्रेमी पु ल देशपांडे या सगळ्यांना म्हणजे हे बुवांच्या गाण्याचे चाहते होते. पु ल देशपांडे तर एकदा आमच्या एक स्नेही आहेत रमेश गंगोळे म्हणून, संगीतज्ञ आणि गणितज्ञ, ते पुण्याला आले असताना त्यांना मुद्दाम पु ल देशपांडेंनी विचारलं की तुम्हाला अस्सल जयपूरचं गाणं ऐकायचं असेल तर चला माझ्याबरोबर कोल्हापूरला. आणि त्यांनी लिमायबॉनचं गाणं ऐकायला त्यांना तिथे नेलं. मकरंद बाकरे यांनी एकदा विचारलं होतं यांना, पंडित कुमार गंधर्वांना, की तुम्ही बुवांचं गाणं ऐकलं, काय वाटलं तुम्हाला? तर कुमार यांनी उत्तर दिलं की मी एक परफॉर्मिंग आर्टिस्ट आहे, त्याच्यामुळे मला बुवांच्या गाणं किती अवघड आहे याची मला कल्पना येते. जान रे